Hi students, welcome to all of you in the class of mathematics. My dear students, today we are going to start our second chapter of geometry named as parallel lines. So first of all, we have to know about what is meant by parallel lines. So let us see. See students, intersecting lines and non-intersecting lines. Here intersecting, the meaning of intersecting, if you know, you can understand the meaning of intersecting lines. Okay, intersecting lines are cross each other, that means they intersect each other. अशा लाईन ज्या परस्परांना छेदतात, इथे तुम्हाला डायग्राममध्ये दिसते ही एक लाईन आहे, दुसरी लाईन परस्परांना ते इंटरसेक्ट केलेले आहेत, छेदलेले आहेत. Such lines are called as intersecting lines, and the lines which are not intersecting are called parallel lines or non-intersecting lines. Here you can see non-intersecting lines. These lines are that never cross and are always the same distance apart. They are also called as parallel lines. Parallel lines is nothing but non-intersecting lines. In these parallel lines, the distance apart, या दोन लाईनमधील जे डिस्टन्स आहे कुठंही जर का तुम्ही मेजर केलं तर हे डिस्टन्स सेम असतं बाळांनो. ओके, आणि हे पुढंही या लाईन कितीही तुम्ही वाढवल्या, इन्फायनाईट डिस्टन्सपर्यंत जरी वाढवल्या तर या लाईन परस्परांना कधीच इंटरसेक्ट करत नाहीत, नेव्हर क्रॉस, कधीच क्रॉस करत नाहीत. अशा लाईनला आपण पॅरलल लाईन असं म्हणतो. ओके, नाव what is meant by transversal? Now we very well know about parallel lines. What is meant by parallel lines? That we understand. But now we have to understand the meaning of transversal. A transversal or a line that intersect two or more coplanar lines each at a different point is a very useful line in geometry. Transversal tell us great deal about angles. Transversal म्हणजे काय? जेव्हा दोन किंवा दोनपेक्षा जास्त लाईन या एकाच प्लेनमध्ये असतील. आता हा प्लेनच आहे बरोबर, हा जो फेस आहे तो प्लेन आहे. मग या एकाच प्लेनमध्ये असणाऱ्या ज्या दोन पॅरलल लाईन आहेत त्यांना छेदणारी जी रेषा आहे इंटरसेक्टिंग लाईन, परंतु ही इंटरसेक्ट होणारी लाईन दोन्हीला वेगवेगळ्या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट केलेली असली पाहिजे. मग या ठिकाणी एल आणि एम या पॅरलल लाईन आहेत आणि त्यांना इंटरसेक्ट करणारी ही जी टी लाईन दिसते ती आहे इंटरसेक्टिंग लाईन, त्यालाच आपण म्हणणार आहे ट्रान्सव्हर्सल. ओके, मग या ट्रान्सव्हर्सलमुळं या ठिकाणी काही अँगल तयार झालेले दिसत आहेत आपल्याला, ज्याला आपण नंबर दिलेले आहेत. किती अँगल तयार होतात? एका लाईनला जर का इंटरसेक्ट केलं ट्रान्सव्हर्सलनी तर त्या ठिकाणी 4 अँगल तयार होतात, 1 2 3 4. आणि दुसऱ्या लाईनला इंटरसेक्ट केलं तर त्या ठिकाणी परत 4 अँगल होतात, 1 2 3 4 बरोबर. मग यांना आपण काही नंबरिंग दिलेलं आहे, 1 2 3 4 देन 5 6 7 and 8. हे नंबरिंग तुम्ही कुठल्याही पद्धतीने देऊ शकता, याच पद्धतीने दिलं पाहिजे असं काही कंपल्शन नाही. ओके, तर असे 8 अँगल दोन पॅरलल लाईनला एका ट्रान्सव्हर्सलनी इंटरसेक्ट केल्यामुळं तयार झालेले आपल्याला दिसतात. मग हे जे अँगल आहेत या 8 अँगलचं वेगवेगळ्या भिन्न टाईप्स ऑफ अँगलमध्ये कन्वर्जन झालेलं आपल्याला दिसून येतं, त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. ओके, पॅरलल लाईन्स मीन्स we have already studied, remain the same distance apart over their entire length, complete length त्यांची कितीही वाढवली तर त्या दोन्हीमधील डिस्टन्स हे सेम राहतं. नो मॅटर हाऊ फार यू एक्सटेंड देम, त्यांना तुम्ही किती वाढवलं, किती लेंथपर्यंत वाढवलं, दॅट डझंट मॅटर, त्याचा विचार करण्याची आवश्यकता नाही. जेवढं काही डिस्टन्स तुम्ही वाढवलेलं असेल तिथंपर्यंत दोन लाईनमधील डिस्टन्स इज ऑलवेज सेम. ओके, दे विल नेव्हर मीट, ते कधीच एक परस्परांना भेटत नाहीत, म्हणजे इंटरसेक्ट करत नाहीत, म्हणजेच परस्परांना क्रॉस करत नाहीत. अशा लाईनला आपण पॅरलल लाईन म्हणतो. आणि या पॅरलल लाईन आणि ट्रान्सव्हर्सलमुळे जे अँगल क्रिएट झालेले आपल्याला या डायग्राममध्ये दिसत आहेत असे 8 अँगल, त्यावरून अँगलचे टाईप्स पडलेले आहेत. दीज आर करस्पॉन्डिंग अँगल्स, देन अल्टरनेट इंटेरियर अँगल्स, देन अल्टरनेट एक्सटेरियर अँगल्स, देन इंटेरियर अँगल्स ऑन द सेम साइड ऑफ द ट्रान्सव्हर्सल. दीज आर वी हॅव टू know about these angles. Now parallel lines and transversal, two lines divide the plane into 3 region. पहा बाळांनो, हा भाग तुम्हाला समजणं महत्त्वाचं आहे. दोन पॅरलल लाईन जर का प्लेनमध्ये ड्रॉ केलेल्या असतील, समजा हा ब्ल्यू कलरचा प्लेन आहे, ठीक आहे, जो तुम्हाला दिसतोय, तर यामध्ये या दोन पॅरलल लाईन ड्रॉ केल्या तर या दोन पॅरलल लाईनमुळं त्या प्लेनचं 3 भागामध्ये विभाजन झालेलं दिसतं. हा भाग आहे, हा इंटेरियर भाग आहे आणि हा एक्सटेरियर भाग आहे.
मग यामध्ये लाईनच्या आतील भाग, दोन लाईनच्या आतील भाग हा जो येलो कलरने तुम्हाला दिसतोय दॅट इज कॉल्ड इंटेरियर ऑफ लाईन्स अँड द पार्ट विच इज अदर दॅन इंटेरियर. इंटेरियरला सोडून बाकीचे जे दोन पार्ट आहेत दॅट इज रेफर टू ॲज एक्सटेरियर. त्यांना काय म्हटलं जातं? एक्सटेरियर अँगल्स. द टू रिजन्स नॉट बिटवीन लाईन्स इज रेफर टू ॲज एक्सटेरियर. जे असे दोन रिजन आहेत जे दोन लाईनच्या मध्ये नाहीत ते म्हणजेच बाहेर. एक्सटर्नल म्हणजे बाहेरील, बरोबर. एक्सटर्नल येतात तुम्हाला एक्झामच्या वेळेस, प्रॅक्टिकलच्या वेळेस. याचा अर्थ बाहेरील कुणीतरी व्यक्ती येतोय. मग त्याच पद्धतीने एक्सटेरियर पार्ट म्हणजेच लाईनच्या बाहेरचा पार्ट, मग वरच्या साईडला असू शकतो किंवा खालच्या साईडला असू शकतो. आणि इंटेरियर म्हणजे आतील, बरोबर. आणि मग या दोन लाईनच्या आतला हा जो भाग आहे याला म्हणतात इंटेरियर पार्ट. मग इंटेरियर अँगल आणि एक्सटेरियर अँगल जेव्हा म्हटलं जाईल तेव्हा तुम्हाला ही जर कन्सेप्ट क्लिअर असेल तर ते अँगल एक्झॅक्ट कुठं असतील याची कल्पना येऊ शकते. पाहूया आपण. Corresponding angles. The angles that occupy the same relative position at each intersection where a straight line crosses two others. If the two lines are parallel, the corresponding angles are equal. आता आपल्याला जाणून घ्यायचे हे जे 8 अँगल तयार झालेले आहेत, ठीक आहे. दोन लाईन आहेत, त्यांची ही ट्रान्सव्हर्सल आहे, त्यामुळे तयार होणारे जे 8 अँगल आहेत त्या 8 अँगलपैकी करस्पॉन्डिंग अँगल कुणाला म्हणायचं? तर जेव्हा दोन लाईनला एखादी ट्रान्सव्हर्सल इंटरसेक्ट होते, ती इंटरसेक्ट झाल्यानंतर आता ही 2, बरोबर आहे. अँगल्स दॅट ऑक्युपाय द सेम रिलेटिव्ह पोझिशन ॲट ईच इंटरसेक्शन वेअर स्ट्रेट लाईन क्रॉसेस टू अदर्स. आता हा 2 आहे, बरोबर आहे. या लाईनला या ट्रान्सव्हर्सलनी इंटरसेक्ट केल्यानंतर राईट हँड साईडला वरच्या बाजूला तयार झालेला अँगल. मग सेम तीच सिच्युएशन दुसऱ्या लाईनसाठी. ही लाईन त्याची ही ट्रान्सव्हर्सल उजव्या बाजूला वरच्या साईडला तयार झालेला हा अँगल म्हणजे 2 and 6 आर करस्पॉन्डिंग अँगल्स. ओके. त्यानंतर 1 कुठं आहे? ट्रान्सव्हर्सलनी पहिल्या लाईनला इंटरसेक्ट केल्यानंतर डाव्या बाजूला वरच्या बाजूचा अँगल. सेम तसंच दुसऱ्या लाईनला ट्रान्सव्हर्सलनी इंटरसेक्ट केल्यानंतर डाव्या बाजूला लेफ्ट साईडला वरच्या बाजूला लाईनच्या वरच्या बाजूला, बरोबर. लेफ्ट साईड लाईनची वरची बाजू, मग तसंच लेफ्ट साईड लाईनची वरची बाजू म्हणजे 1 आणि 5 दीज आर करस्पॉन्डिंग अँगल्स. 1 and 5 दीज आर करस्पॉन्डिंग अँगल्स. आत्ताच तुम्हाला सांगितलं 2 and 6 आर करस्पॉन्डिंग अँगल्स. आता 3 कुठं आहे पहा. 3 कुठं आहे? लाईन त्याची ट्रान्सव्हर्सल लेफ्ट साईडला लाईनच्या खालच्या बाजूला तयार झालेला अँगल. मग सेम सिच्युएशन दुसऱ्या लाईनसाठी. ही लाईन आहे, ही त्याची ट्रान्सव्हर्सल लेफ्ट साईडला लाईनच्या खालच्या बाजूला तयार झालेला अँगल म्हणजे 3चा करस्पॉन्डिंग अँगल कोण असणार आहे? 7. करेक्ट. म्हणजे तिसरी पेअर आहे करस्पॉन्डिंग अँगलची दॅट इज 3 and 7. आणि चौथी पेअर हा 4 कुठं आहे? लाईनला ट्रान्सव्हर्सलनी इंटरसेक्ट केल्यानंतर लाईनच्या राईट हँड साईडला आणि लाईनच्या खालच्या बाजूला तयार झालेला हा अँगल. सेम दुसऱ्या लाईनसाठी लाईनच्या ट्रान्सव्हर्सलच्या राईट हँड साईडला आणि लाईनच्या खालच्या बाजूला 4 ज्या ठिकाणी आहे तीच सिच्युएशन सेकंड लाईनसाठी सुद्धा सॅटिस्फाय झाली पाहिजे. आणि मग 4 and 8 दीज आर करस्पॉन्डिंग अँगल्स. म्हणजे करस्पॉन्डिंग अँगलच्या किती पेअर दिसत आहेत या ठिकाणी? 1, 5, बरोबर. 1, 5, देन 2, 6, देन 3, 7, 4 and 8 अशा 4 पेअर करस्पॉन्डिंग अँगलच्या आपल्याला मिळतात. आणि जर का बाळांनो लक्षात ठेवा दिलेल्या लाईन या पॅरलल असतील. आता या ठिकाणी या पॅरलल नाही आहेत लाईन, बरोबर. ह्या जर का पुढं अशा वाढवल्या तर कुठंतरी जाऊन या इंटरसेक्ट होतील. कारण पहा यातील हे डिस्टन्स कमी आहे आणि हे डिस्टन्स जास्त आहे, बरोबर. पण जर का दिलेल्या लाईन या पॅरलल असतील, पॅरलल लाईनच्या ट्रान्सव्हर्सलमुळे तयार झालेले अँगल असतील तर 4ही करस्पॉन्डिंग अँगलच्या ज्या पेअर आहेत ते करस्पॉन्डिंग अँगल हे इक्वल मेजरचे असतात, कॉन्ग्रुएंट असतात. ओके. 1 इज कॉन्ग्रुएंट टू 5, 2 इज कॉन्ग्रुएंट टू 6, 4 इज कॉन्ग्रुएंट टू 8 अँड 3 इज कॉन्ग्रुएंट टू 7. ठीक आहे. या पद्धतीने पेअरमधील जे अँगल आहेत ते परस्परांचे कॉन्ग्रुएंट अँगल असतात, इक्वल मेजरचे असतात. ओके. नाव वी हॅव टू सी अल्टरनेट इंटेरियर अँगल. इंटेरियर म्हणजे काय आता तुम्हाला समजलंय? लाईनच्या आतील भाग, बरोबर. म्हणजे हे अँगल कुठं असणार आहेत? आतल्याच भागात असणार आहेत, वरच्या किंवा खालच्या भागात असणार
नाहीत. मग आतील भागामध्ये मग अल्टरनेट म्हणजे काय बाळांनो लक्षात ठेवा, ट्रान्सव्हर्सलच्या अपोजिट साईडला असणारे. म्हणजे एक अँगल जर राईट हँड साईडला असेल तर दुसरा अँगल हा लेफ्ट हँड साईडला असणार आहे. अशा वेळेस त्याला आपण अल्टरनेट अँगल असं म्हणणार आहोत. मग अल्टरनेट अँगल आता तुम्ही म्हणाल हा राईटला आहे हा लेफ्टला, मग 6 आणि 8 हे अल्टरनेट अँगल आहेत का? नाही. तर क्रॉस या पद्धतीने 5 and 6 these are alternate and they are in interior part, therefore these are called as alternate interior angles. When two parallel lines are cut by transversal, the two pair of angles on opposite sides of transversal and inside the parallel lines and the angles in each pair are congruent. पहा, अल्टरनेट इंटेरियर अँगल म्हणजे काय, तर इंटेरियर भागामध्ये असणाऱ्या दोन लाईनच्या इंटेरियर भागामध्ये असणारे हे अँगल आहेत. ट्रान्सव्हर्सलनी कट केल्यानंतर ट्रान्सव्हर्सलच्या अपोजिट साईडला, म्हणजे एक राईट साईडला असेल तर दुसरा लेफ्ट साईडला, आणि ते या पद्धतीने जे अँगल आहेत त्यांना आपण म्हणणार आहे अल्टरनेट इंटेरियर अँगल. मग इथे तुम्हाला सेम सिम्बॉल दिसत आहेत पहा. 5चा अल्टरनेट इंटेरियर अँगल कोण आहे? 6. 8चा अल्टरनेट इंटेरियर अँगल कोण आहे? 7. किंवा 7चा अल्टरनेट अँगल कुठला आहे? 8. आणि महत्त्वाचं, जेव्हा दोन पॅरलल लाईन असतात आणि त्यांची ट्रान्सव्हर्सल त्यांना इंटरसेक्ट करते, त्यामुळं तयार होणारे अल्टरनेट इंटेरियर अँगलच्या ह्या ज्या दोन पेअर आहेत, या पेअरमधील हे जे अँगल आहेत ते कॉन्ग्रुएंट असतात. म्हणजे 7 हा 8शी कॉन्ग्रुएंट असतो आणि 5 हा 6शी कॉन्ग्रुएंट असतो. कॉन्ग्रुएंट असतो म्हणजेच त्यांचा मेजर सेम असतो. 5चा जो मेजर आहे तोच 6चा असणार आहे आणि 7 या अँगलचा जो मेजर असेल तोच 8 या अँगलचा मेजर असणार आहे. ओके, लेट अस सी नेक्स्ट वन, अल्टरनेट इंटेरियर अँगल्स. अल्टरनेट इंटेरियर अँगल्स आत्ता जे आपण पाहिले, ठीक आहे. काय सांगितलं तुम्हाला? ट्रान्सव्हर्सलच्या अपोजिट साईडला 4 आणि 6 these are alternate interior angles. 3 and 5 these are alternate interior angles. Angle 4 and angle 6 are alternate interior angles and 3 and 5 these are also alternate interior angles. पहा, फक्त इंटेरियरचा वापर केला आपण. हे 1, 2, 7, 8 हे जे अँगल आहेत हे आपण विचारात घेतलेले नाहीत, बिकॉज हिअर वी सी अबाउट अल्टरनेट इंटेरियर अँगल्स. देअरफॉर इंटेरियर पार्ट इज देअर, नॉट एक्सटेरियर. ओके, समजतंय सगळ्यांना? आपण एक्सटेरियर भागात जे अँगल आहेत त्याचा विचार केलेला नाही, फक्त आतील भागातील अँगल, आणि ते अल्टरनेट ट्रान्सव्हर्सलच्या अपोजिट साईडला असणारे. तर याला म्हणतात अल्टरनेट इंटेरियर अँगल्स. ओके, लेट अस सी नेक्स्ट, अल्टरनेट एक्सटेरियर अँगल. आता इंटेरियरचा विचार येईल का? नाही. आता हे जे मध्ये तुम्हाला अँगल दिसत आहेत CDEF हे येणार नाहीत. तुम्हाला विचार कुठला करायचा आहे? एक्सटेरियर पार्टमध्ये असणारे अँगल. A आहे, B आहे, G आहे आणि H आहे, आणि त्यात अल्टरनेट असं म्हटलंय. अल्टरनेट म्हटलं की ट्रान्सव्हर्सलच्या अपोजिट साईडला आणि क्रॉसमध्ये. ओके, मग A हा आहे Hचा अल्टरनेट एक्सटेरियर अँगल आणि B हा आहे Gचा अल्टरनेट एक्सटेरियर अँगल. ओके, when two parallel lines are cut by a transversal, the two pairs of angles on opposite sides of transversal and outside the parallel lines म्हणजेच एक्सटेरियर and the angles in each pair are congruent. ज्या पद्धतीने आपण पाहिलं इंटेरियर अँगलची पेअर कॉन्ग्रुएंट असते, त्याच पद्धतीने बाळांनो एक्सटेरियर अल्टरनेट अँगलची जी पेअर आहे ती सुद्धा कॉन्ग्रुएंट असते. म्हणजे Aचा जो मेजर आहे तोच Hचा असतो आणि Bचा जो मेजर आहे तोच Gचा असतो. तुम्हाला या ठिकाणी दिसते पहा, A हा मोठा अँगल आहे, H हा सुद्धा मोठा आहे, B हा छोटा अँगल आहे, G हा सुद्धा छोटा म्हणजेच ॲक्यूट अँगल आहे. A आणि H हे ऑप्ट्यूस अँगल आहेत. ओके, त्यांचं मेजर हे सेम असतं. कधी? जर दिलेल्या लाईन पॅरलल असतील तर. आता ह्या लाईनसुद्धा पॅरलल नाहीत. ओके, कारण इथलं डिस्टन्स तुम्हाला कमी दिसतंय आणि हे डिस्टन्स जास्त दिसतंय. मग असं जर असेल तर मात्र आपण हे अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत असं म्हणू शकत नाही. जर का दिलेल्या दोन लाईन पॅरलल असतील तर मात्र हे अँगल कॉन्ग्रुएंट असतात. आणि पॅरलल लाईनसाठीच आपण अल्टरनेट इंटेरियर एक्सटेरियर ह्या सगळ्या अँगलचा अभ्यास करत आहोत. ओके, सगळ्यांना समजलं अल्टरनेट एक्सटेरियर अँगल? ओके, या ठिकाणी तुम्हाला आणखी क्लिअर होईल पहा. दोन लाईन त्यांचा एक्सटेरियर पार्ट अल्टरनेट म्हटल्यामुळं ट्रान्सव्हर्सलचे अपोजिट आणि क्रॉस असणारे. हा 1 कॉन्ग्रुएंट असेल 7शी आणि 2 कॉन्ग्रुएंट असेल 8शी. आपण कुठला विचार केला? एक्सटेरियर. पहा, इंटेरियरमधील एकही अँगल आपण घेतलेला नाही.
and these are called as alternate exterior angles. And if the given lines are parallel, then these pair of alternate angle are congruent. One is congruent to 7 and 2 is congruent to 8. ओके, म्हणजे अल्टरनेट इंटेरियर अँगलच्या किती पेअर आहेत? 2. अल्टरनेट एक्सटेरियरच्या किती पेअर आहेत? 2. आणि करस्पॉन्डिंग अँगलच्या किती पेअर होत्या? 4. बरोबर. त्यानंतरचा पार्ट पाहूया आपण. इंटेरियर अँगल ऑन द सेम साइड ऑफ द ट्रान्सव्हर्सल. आता पहा, इंटेरियर म्हणलं की लाईनच्या आतील भागामध्येच ते अँगल येणार आहेत. ऑन द सेम साइड ऑफ ट्रान्सव्हर्सल. आता पहा, फक्त इंटेरियर अँगल असं जर म्हटलेलं असेल, अल्टरनेट हा वर्ड नसेल, तर ट्रान्सव्हर्सलच्या सेम साईडला विचार करायचा. अल्टरनेट अँगल कसे असतात? ट्रान्सव्हर्सलच्या अपोजिट साईडला असतात. पण फक्त इंटेरियर असं म्हटलेलं असेल, अल्टरनेट म्हटलेलं नसेल, तर ट्रान्सव्हर्सलच्या एकाच साईडला असणारे इंटेरियर अँगल म्हणजे डी आणि एफ हे इंटेरियर अँगल आहेत आणि सी आणि ई हे सुद्धा इंटेरियर अँगल आहेत. ठीक आहे. अल्टरनेट इंटेरियर अँगल हे कॉन्ग्रुएंट असतात, आपण बघितलेलं आहे. परंतु इंटेरियर अँगल आर सप्लिमेंटरी. ओके. Interior angles on the same side of transversal are also referred to as consecutive interior angles or allied angles or co-interior angles. Further, many a times we simply use the word alternate angles for alternate interior angles. जेव्हा इंटेरियर अँगल असेल तेव्हा तुम्हाला इंटरनेट अँगल असं सुद्धा म्हटलं जाऊ शकतं, त्यांनाच अलाइड अँगल असं सुद्धा म्हटलं जाऊ शकतं आणि त्यांनाच को इंटेरियर अँगल असं सुद्धा म्हटलं जाऊ शकतं. म्हणजे हे जे इंटेरियर अँगल आहेत यांना 3 नावं आहेत पहा, किंवा यापेक्षा वेगळं सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल, पण आपण हे 3 कॉमनली तुम्हाला वाचायला मिळतील. इंटेरियर अँगल, अलाइड अँगल अँड को इंटेरियर अँगल या तिन्हीचा मिनिंग हा सेम आहे. ओके. आणि जेव्हा अल्टरनेट इंटेरियर अँगल असं न म्हणता फक्त अल्टरनेट अँगल सुद्धा म्हटलं जाऊ शकतं. अल्टरनेट इंटेरियर अँगल्स आर सिम्पली we use as alternate angles. ओके. मग या ठिकाणी D and F these are interior angles, C and E these are interior angles. Pair of interior angles, there are 2 pair of interior angles DF and CE. आणि इंटेरियर अँगल ही जी पेअर आहे ती सप्लिमेंटरी असते. सप्लिमेंटरी कशाला म्हणतो आपण? जेव्हा 2 अँगलचे ॲडिशन 180 डिग्री असतं तेव्हा त्याला आपण सप्लिमेंटरी म्हणतो. बरोबर. D प्लस F इक्वल टू 180 डिग्री अँड C प्लस E इक्वल टू 180 डिग्री हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ओके. आता या ठिकाणी तुम्हाला इंटेरियर अँगलची डायग्राम दिसते. हा जो अँगल आहे अल्फा आणि हा अँगल त्याला आपण बीटा म्हटलं, तर अल्फा आणि बीटा आत्ता तुम्हाला सांगितलं सप्लिमेंटरी असतात, म्हणजे या दोन्हीचं ॲडिशन हे 180 डिग्री असतं. L1 and L2 these are 2 parallel lines. Here this line is transversal intersecting line. L1 and L2 are parallel, then the angles alpha and beta you can see here, these are called interior angles on the same side of transversal, and these angles are supplementary, that means addition of these 2 angles is 180 degree. That is the important part to solve the examples. Okay. Now we have to see adjacent angles. What is meant by adjacent angle? Adjacent angle means often shortened as these adjacent angles are shortly written as adjacent angle S. ADJ indicate adjacent. Okay. ADJ in English indicate adjective, but in mathematics it indicates adjacent. Adjacent angle S are angles that have a common ray coming out of the vertex going between 2 other rays. In other words, they are angles that are side by side or adjacent. Adjacent म्हणजे काय? साइड बाय साइड अँगल्स हॅव्हिंग कॉमन साइड. असे 2 अँगल ज्यांची एक साइड ही कॉमन आहे. आता पहा, ABC आणि CBD मध्ये कॉमन कोण आहे? BC, आणि त्यांचा व्हर्टेक्स हा सुद्धा कॉमन असतो. एकाच व्हर्टेक्सच्या ठिकाणी ते तयार झालेले असतात. मग अशा वेळेस हे जे अँगल आहेत या अँगलला आपण ॲडजसंट अँगल असं म्हणतो. लगतचे कोण त्याला मराठीमध्ये म्हणतात. शेजारचे ज्यांच्यामध्ये एकच भिंत आहे, कंपाऊंड नाही, एकाच भिंतीला बांधले गेलेले 2 घरं असं आपण म्हणू शकतो तुमच्या माहितीसाठी. ओके. पण अशी डेफिनेशन एक्झाममध्ये लिहायची नाही. एक्झाममध्ये काय लिहायचं? अँगल्स हॅव्हिंग अ कॉमन साइड ओके आर कॉल्ड adjacent angles.
ना लिनियर पेअर ऑफ अँगल्स इन लिनियर पेअर असं सुद्धा म्हटलं जातं. मग अँगल्स हे लिनियर पेअरमध्ये आहेत असं कधी म्हटलं जातं, तर स्ट्रेट अँगल तुम्हाला माहिती आहे 6वीमध्येच झालेलं आहे. स्ट्रेट अँगल मीन्स अँगल ऑफ मेजर 180 डिग्री. मग हा स्ट्रेट अँगल आहे, परंतु या अँगलचे एखाद्या ट्रान्सव्हर्सलमुळं, एखाद्या अशा सेगमेंटमुळं जर का दोन भाग झाले, बरोबर, म्हणजे ए हा भाग झाला आणि बी हा भाग झाला, मग या दोन्ही भागाची ॲडिशन केली तर तुम्हाला स्ट्रेट अँगल मिळतोय, बरोबर आहे. ए प्लस बी इक्वल टू 180 डिग्री. मग ए आणि बी ज्यांचं ॲडिशन 180 डिग्री येतं आहे आणि त्यामध्ये सुद्धा एक कॉमन साईड असेल, तर अशा वेळेस याला आपण म्हणतो अँगल्स इन लिनियर पेअर. म्हणजे ए आणि बी हे ॲडजसंट अँगल आहेत, बरोबर. आत्ताच आपण पाहिलं एक कॉमन साईड असेल तर त्याला आपण ॲडजसंट अँगल म्हणतो. लगतचे शेजारचे कोण, ठीक आहे, एकाच व्हर्टेक्सपासून तयार झालेले आहेत, एकच साईड त्यांची कॉमन आहे, म्हणजे ही साईड कॉमन आहे, या अँगलची पण आहे आणि या अँगलची पण आहे, म्हणजे हे दोन झाले ॲडजसंट अँगल. आणि जर का त्या दोन ॲडजसंट अँगलचे ॲडिशन 180 डिग्री येत असेल तर त्यांनाच म्हणतात अँगल्स इन लिनियर पेअर or linear pair of angles. A pair of adjacent angles formed by intersecting lines, linear pairs of angles are supplementary. Angles in linear pair जर ते सप्लिमेंटरी असतात किंवा दोन्हीचं ॲडिशन 180 आहे याचा अर्थ ते लिनियर पेअर ऑफ अँगल्स आहेत असं आपण म्हणू शकतो. ओके. नेक्स्ट, व्हर्टिकल अपोजिट अँगल्स. अपोजिट अँगल कशाला म्हणतो आपण, जेव्हा दोन लाईन इंटरसेक्ट होतात, या ठिकाणी एल आणि पी या दोन लाईन परस्परांना इंटरसेक्ट होतात. एका लाईनला दुसरी लाईन इंटरसेक्ट झाली की 4 अँगल तयार होतात, हे आपण पाहिलेलं आहे. मग अपोजिटचा वर्ड काय, अपोजिटचं मिनिंग काय आहे, अपोजिट या वर्डचं मिनिंग काय आहे, विरुद्ध, बरोबर, एकमेकांच्या विरुद्ध. 1च्या अपोजिट कोण आहे 3, 2च्या अपोजिट कोण आहे 4, यालाच म्हणतात व्हर्टिकली अपोजिट अँगल्स किंवा सिम्पली अपोजिट अँगल्स असं सुद्धा याला म्हटलं जातं. अँगल्स फॉर्म बाय 2 इंटरसेक्टिंग लाईन्स सच दॅट द अपोजिट अँगल्स आर इक्वल आर कॉल्ड व्हर्टिकली अपोजिट अँगल्स. या ठिकाणी 1 इज कॉन्ग्रुएंट टू 3 अँड 4 इज कॉन्ग्रुएंट टू 2. जे सेम कलरमध्ये अँगल दिसतात त्यांचा मेजर हा सेम असतो. अपोजिट अँगल्स आर ऑलवेज कॉन्ग्रुएंट. ओके. जेव्हा दोन लाईन इंटरसेक्ट होतात त्यामुळं तयार होणारे अपोजिट अँगल हे नेहमीच कॉन्ग्रुएंट असतात. ही माहिती तुम्हाला असली पाहिजे. नेक्स्ट, सम इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज. काही महत्त्वाच्या प्रॉपर्टी आपल्याला पाहिजे आहेत. त्यामध्ये फर्स्ट आहे, वेन 2 लाईन्स इंटरसेक्ट द पेअर ऑफ अपोजिट अँगल्स फॉर्म्ड आर कॉन्ग्रुएंट. आत्ताच आपण पाहिलं, जेव्हा दोन लाईन परस्परांना इंटरसेक्ट करतात तेव्हा त्यामुळं तयार होणारे अपोजिट अँगल हे कॉन्ग्रुएंट असतात, सेम मेजरचे असतात. सेकंड महत्त्वाची प्रॉपर्टी आहे, द अँगल्स इन अ लिनियर पेअर आर सप्लिमेंटरी. लिनियर पेअरमध्ये स्ट्रेटमध्ये जर का दोन अँगल तयार झालेले असतील, आत्ताच आपण पाहिलं ए आणि बी अँगल, ए प्लस बी इक्वल टू 180 डिग्री. सप्लिमेंटरी मीन्स इफ द ॲडिशन ऑफ 2 अँगल्स इज 180 डिग्री देन that 2 angles are called as supplementary angles. Okay, the angles in a linear pair are always supplementary. Then third property is, when one pair of corresponding angle is congruent, then all the remaining pairs of corresponding angles are congruent. पहा बाळांनो, आपण 4 करस्पॉन्डिंग अँगलच्या पेअर पाहिलेल्या आहेत, बरोबर. तर त्या 4 पेअरपैकी एक पेअर जरी कॉन्ग्रुएंट असेल, म्हणजे एका पेअरमधले 2 अँगल कॉन्ग्रुएंट आहेत हे जर का आपल्याला कळलं, तर राहिलेले 3 हे कॉन्ग्रुएंट असतातच. ओके. वेन वन पेअर ऑफ अल्टरनेट अँगल इज कॉन्ग्रुएंट देन ऑल द रिमेनिंग पेअर ऑफ अल्टरनेट अँगल आर कॉन्ग्रुएंट. आता अल्टरनेट, इंटेरियरचे 2 आणि एक्सटेरियरचे 2, बरोबर, असे एकूण 4 पेअर असतात. इंटेरियरचे 2 पेअर आणि एक्सटेरियरचे 2 पेअर. मग यामध्ये जर का एक जरी पेअर ही अल्टरनेट अँगलची कॉन्ग्रुएंट असेल तर आपण राहिलेल्या 3 पेअर कॉन्ग्रुएंट असतातच, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. या खूप महत्त्वाच्या प्रॉपर्टी आहेत. वेन वन पेअर ऑफ इंटेरियर अँगल्स ऑन वन साइड ऑफ द ट्रान्सव्हर्सल इज सप्लिमेंटरी. वेन, लिसन केअरफुली, when one pair of interior angle on one side of the transversal is supplementary, then the other pair of interior angle is also supplementary. Interior angle, फक्त इंटेरियर म्हणजे लाईनच्या सेम साईडला असणारे दोन पॅरलल लाईनच्या आतील भागात असणारे अँगल, त्याला आपण इंटेरियर अँगल म्हणतो. हे तुम्हाला व्यवस्थित समजलेलं आहे. आणि तुम्हाला सांगितलं इंटेरियर अँगल्स आर सप्लिमेंटरी. इंटेरियर अँगलची ॲडिशन ही 180 डिग्री येते, म्हणजे ते सप्लिमेंटरी असतात. मग पहा, ज्या 2 इंटेरियर अँगलच्या पेअर आहेत, 2 पेअर आहेत, बरोबर, त्यातली एक जर का सप्लिमेंटरी असेल तर दुसरी ही सप्लिमेंटरी असतेच. ओके. तर बाळांनो, अशा पद्धतीने जो आपला थेरी पार्ट आहे या टॉपिकचा, आणि यावर डिपेंड आपल्याला एक्झाम्पल सॉल्व करायचे आहेत.
तर तो पार्ट आपण पुढच्या लेक्चरला पाहूया. हा झालेला भाग तुम्ही व्यवस्थित अभ्यासायचा आहे. करस्पॉन्डिंग अँगल, अल्टरनेट इंटेरियर अँगल, अल्टरनेट एक्सटेरियर अँगल आणि इंटेरियर अँगल, अपोजिट अँगल्स, अँगल्स इन लिनियर पेअर, ह्या सर्व गोष्टी तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत. त्यावर आधारित एक्झाम्पल, हे जर का सगळ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असतील तर त्यावर आधारित एक्झाम्पल तुम्ही इझिली सॉल्व करू शकता. सो लिसन अँड अंडरस्टँड केअरफुली. ओके, बाय बाय, सी यू, टेक केअर.